सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी-मार्च 2026 मध्ये घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेच्या निकालाची प्रतीक्षा अखेर आज संपली आहे। दरवर्षीप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याने उत्कृष्ट कामगिरी करत 95.94% निकाल नोंदवला आहे। कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्ह्याने आपला नंबर 1 घेण्याचं सातत्य कायम ठेवलं आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एकूण निकाल 95.94% इतका लागलाय। जिल्ह्यात मुलींची कामगिरी मुलांपेक्षा सरस ठरली आहे। मुलांचा निकाल 94.24% तर मुलींचा निकाल 97.5% इतका लागला असून मुली 2.81% पुढे आहे। 95.67% गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान कुडाळ हायस्कूलच्या गायत्री बागलकर हिने मिळवलाय, तर आरपेडीचा दत्तराज पै 95% गुण मिळवून जिल्ह्यात दुसरा आलाय, तर वराडकर महाविद्यालय मालवणची वैदेही पालकर 94.86% गुण मिळवून जिल्ह्यात तिसरी आली आहे। सावंतवाडी तालुक्याचा निकाल 93.12% लागलाय। आरपेडीचा दत्तराज पै प्रथम, आरपेडीची हर्षदा कासार द्वितीय, आरपेडीची निधी साटेलकर, चिन्मय असणकर आणि मानस कोलते हे तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाले। दोडामार्ग तालुक्याचा निकाल 93.3% लागला असून दोडामार्ग हायस्कूलचा संचित परब प्रथम, न्यू इंग्लिश स्कूल भेडशीची सोनिया गवस दुसरी, तर कुडासे हायस्कूलचा विघ्नेश धुरी तिसरा आला। वेंगुर्ला तालुक्याचा निकाल 97.19% लागला असून शिरुडा कोकटे कनिष्ठ महाविद्यालयाची गायत्री वारगावकर पहिली, बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाचा पुष्कर पेडणेकर द्वितीय, तर खर्डेकरची स्नेहा नार्वेकर तिसरी आली आहे। कणकवली तालुक्याचा निकाल 95.95% लागलाय। कणकवली महाविद्यालयाची प्रतीक्षा पाटील पहिली, कणकवली महाविद्यालयाची सुकन्या राणे दुसरी, आयडियल इंग्लिश स्कूलची दिया प्रभू देसाई तिसरी आली आहे। देवगड तालुक्याचा निकाल 96.82% लागलाय। नशा पंत वालावलकरची सिद्धी कदम पहिली, नशा पंत वालावलकरची मुक्ता सारंग दुसरी, नशा पंत वालावलकरचा शुभम टाकळे तिसरा आलाय। वैभववाडी तालुक्याचा 12वीचा निकाल 97.97% लागलाय। पहिले 3 क्रमांक कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पटकावले। यामध्ये आकांक्षा अजित खाडिये पहिली, निहारिका पाटील दुसरी, तर संपदा प्रीतम जाधव तिसरी आली आहे। मालवण तालुक्याचा निकाल 95.73% लागलाय। कट्टा येथील वराडकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी वैदेही पालकर प्रथम, स्वर्गीय सौ जयश्री वामन प्रभू कला व वाणिज्य महाविद्यालयाचा सखाराम कोसावी द्वितीय, तर टोपीवाला कनिष्ठ महाविद्यालयाचा निखिल भुरके हा तिसरा आलाय। कुडाळ तालुक्याचा निकाल 97.72% लागलाय। कुडाळ हायस्कूलच्या गायत्री बागलकर हिनं तालुक्यात प्रथम येण्याचा मान पटकावलाय। द्वितीय क्रमांक ओरोस डॉन बॉस्को विद्यालयाच्या शुभ्रा प्रभुगावकर, तर कुडाळ हायस्कूलच्या पूनम दळवी हिनं तृतीय क्रमांक मिळवलाय। सिंधुदुर्गच्या या टॉपर आणि उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा।